डोळ्यात डोळ धरून हाताला मिठीत घेणार का, लाडात थोडं गोड होऊनी मिठीत घेणार का, राया तुमच्या फॅमिली या खेळेवालीला घेणार का. आज आम्ही इलो आमच्या जुन्या घरात, म्हणजे माझ्या जावेकडे शिल्पाकडे. कशाक भेटला होता तुमका माहिती नसात, पण आधी तार हवा दे आधी आम्ही करून बसलो. पाठीमागे डेकोरेशन बघा, चाय प्यायला आणि फुगे फुगाक बसलो, पोटाचं आणि हवे श्वासाचा व्यायाम केलो, फुगवलं चांगले फुगे आणि लावलं आणि मग डेकोरेशन केलं. मग आमच्या स्वतःचं डेकोरेशन केलं थोडा मस्तपैकी असा आणि बसलो. आता बसलो तर तुमच्यावर वाईस गप्पा मारूया. तर काय गप्पा मारायचे, सकाळी खेकड्याचं रसो खाल्लाय म्हणून आता जरा आवाज सुटलो. हां तिखट तिखट मस्त अगदी खाल्या खाल्या डोळ्यातून नाकातून पाणी पण इला आणि झालो पण छान होतो. आता ता जाऊ दे, रसो खाल्लंय त्याच्यानंतर आता खावचा काय आमका तर नंतर सांगतले. 2 बड्डे होत आमचे, सिद्धांचो आणि सोनमचो. तो झालो. आता येतलो बड्डे बारक्या जावेचो. ता अजून नट्टा, त्याका साडी नेसाक वेळ लागता आणि कोणाक तरी पदर लावून बोलवतला नट्टा. त्याका आता बोलवतो. तुमका वाटत असा ती दोघाच इलियत ह्या खया सरोजा सरोजा खया इला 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 लावल्यान बाई एकदा तो पिन लावल्यान पदराक. जशी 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 तोडकी मोडकी तयारी करतात ना तशी केली. तुम्ही दोघं विसरूनच गेला. परत की त्यांचे बर्थडे, सोनम आणि सिद्धांत 3 बर्थडे आणि 4था म्हणजे अॅनिव्हर्सरी. त्याच्यासाठी हे सगळी कोणाची अॅनिव्हर्सरी याची झाली, माझी पण झाली. आता बोललेलं ना पावसात लगीन केलंय भर पावसात, पण त्या वेळेत पाऊस नाही आणि ह्या वेळेत पाऊस नाही. जून महिना आता संपत इलो पाऊस गरम झाला गरम झाला बघ, मरणाचा उकाडता. आता काय करूया, थोडे म्हटलं तुमच्यावर गप्पे मारूया आणि नंतर आपली बाकीची तयारी दाखवूया. जसा जमता तेवढा छोटा मोठा डेकोरेशन केला. काय मोठं फंक्शन असं नाही, असं नाही. आम्ही घरातल्या घरात आम्ही एकत्र येतो. परब किचनची सगळी परब कुटुंबाची माणसं आणि ती मजा करतो आणि ती तुमका पण दाखवतो आणि तुमच्या बरोबर शेअर करतो. केक ये सर 2 केक गेले धाडू. हा तवसर काय करूया, 2-4 प्रश्नांची उत्तरं देऊया. हा ना, आपल्या परिवारातली लोक असतात त्यांना आपल्याबद्दल जाणून घ्यायची खूप इच्छा असतात. होय, तुमची किचन टूर दाखवा, आमच्या भावजींका दाखवा, सगळ्या कुटुंबाची ओळख करून द्यावा. मोठा कोण, लहान कोण, मधला कोण. हा तर हो, पहिल्याच प्रश्नात सुरुवात करूया. तुमच्यामध्ये मोठा कोण, छोटा कोण आणि लहान कोण, चला सांगा. आता तशी मी माझी ओळख करून दिवाळीच्या व्हिडिओमध्ये दिले. जेव्हा आमचा यूट्यूब प्लेअर बटन ओपन झाला ना, तेव्हा मी नाव घेतलंय दणक्यात आणि केलेलं आहे. ताच नाव आता परत घेतोय. आवाज. चहा केला निवून गेला चिवडा करते ताजा, चहा केला निवून गेला चिवडा करते ताजा, शांताराम रावांचं नाव घेते, पहिला नंबर माझा. आता कळला म्हणजे मी थोरला. आईच्या भाषेत मोठी खय गेली, मोठी जाऊ. आता ह्याने उत्तर दिलं. आता 2 नंबर. आता माझा नंबर दुसरो. आता माझा नंबर दुसरा, प्रदीप रावांचा चेहरा हसरा झाला. माझा नंबर याचीच कंप्लेंट असता, माशी पण हलत नाही हसा तरी. आता खूप असतं. आता हे झाली पहिली, दुसरी, आता तिसरा. मी शिंपल्यातला तिसरा नाही, या तिसरा. नाव नंतर घेताय कारण अॅनिव्हर्सरी आणा, केक कापूचा आणा तेव्हा घेतलं. तेव्हा अगदी जोड्याने घेतली. आता भाऊ पण घेतले. आज भावजींची ओळख हाच म्हणून काही जाऊ नको. काय म्हणतात ते, ब्रेक झालो तरी जाऊ नको, लगे राहू. आज तुमच्यासाठी स्पेशल अपेअरन्स देतले 2 मिनिटासाठी का ना होईना. नेहमी विचार. आणि असे आम्ही थोडे थोडे असे व्हिडिओ करू की तुमच्या काय काय प्रश्नांची उत्तरं देऊ. आता दुसरा प्रश्नाचं उत्तर, तुमचं गाव खायचा. आमचा गाव श्रावण, कणकवली पासून 16 किलोमीटर. आमचा तालुका आहे मालवण आणि मालवण मध्ये श्रावणगाव. माझं माहेर पण तेच आणि माझा सासर पण तेच, फक्त वाडी वेगवेगळी. 3 किलोमीटरचा अंतर आहे. सगळ्यात जवळ. आता तुमचा देवगड माझा माहेर, श्रावण माझा गाव. देवगड माझा माहेर, श्रावण माझा गाव आणि स्नेहा माझं नाव. चला झाला. आता मी सांगते. माझा माहेर सावंतवाडी आणि सासर तर आता ह्या दोघांचा जातात माझा कणकवली श्रावण. दुसरा काय असताला बरोबर काय आहे.
चला आता तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर. तुम्ही मुंबईमध्ये खय राहता? आम्ही नाला सोपाऱ्याक राहतो. आता आम्ही हा व्हिडिओ बनता तिथे राहतो नाला सोपारा ईस्ट. आणि आमचे रेसिपी रोजचे बनतात ते विरारला ईस्टच, फक्त 20 मिनिटाचंच अंतर आहे. न्यूजमध्ये काम करता करता मनी झाला हर्ष. सरोज बरोबर लग्न केल्यानंतर कळलं नाही मला कधी झाली 10 वर्ष. पहिल्यांदा मेथी भाजी मेथीची सोडून काहीतरी घेतल्यात. भाजी गेली मार्केटमध्ये. आता तू या घे, मी या घेतलंय माझा. नंतर घेईन असं लागू नको आता सुचवता लागतं चला काहीतरी तोपर्यंत आपली हे करूया, मेणबत्ती विजूया. आहे ना. हा सोनम 1 2 3 आता काय बोलायचं आम्ही हे बघा, हे आता इंट्रोडक्शन करून देते. हे आमचे मी सरोजचा नवरा आणि माझा म्हणजे आमच्या दोघांची आज 10वी अॅनिव्हर्सरी आहे. आणि सोनम आणि सिद्धांत यांची जून महिन्यातच असते. आमच्या बरोबर 2 दिवसाचा फरक असतो. तर आम्ही सगळेजण एकत्र येऊन सेलिब्रेट करत असतो. 2 दिवसाचा 2 वर्षाचा असा बर्थडेचा फरक आहे. एकाच दिवशी असतात 2 दिवस आमच्या अॅनिव्हर्सरी असतात त्यांची. हा, त्याच्यामुळे आम्ही एकत्र येऊन केक कापतो. आता कापूया. 1 2 3 तुम्ही काय काढतात? हॅपी अॅनिव्हर्सरी की हॅपी बर्थडे? काय बोलतली अॅनिव्हर्सरी, ही लोक बोलतली हॅपी बर्थडे. आम्ही चला स्टार्ट. हॅपी अॅनिव्हर्सरी. आमचा आवाज मोठा बघा बर्थडे भरवलं नाही. बर्थडे कापता कापता मी आपला थँक्यू. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे सोना. तुम्हाला दोघांना वाढदिवसानिमित्त आमच्या श्रीकांत काका आणि सरोज काकीतर्फे सप्रेम खूप आयुष्यवंत व्हा, हुशार व्हा, अभ्यास करा. काय मिळालं? काय मिळालं ते तरी दाखवा. गेल्या वर्षी दीपक काकाने म्हणजे सोनमच्या दीपक काकाने गोड कमेंट पाठवलेली, म्हणजे एक कविता. गेल्या वर्षी तिचा बर्थडे आम्ही टाकलेला मँगो रवा केकला. ती आज ती कविता सोनम बोलून दाखवणार आहे. म्हणजे सोनमच नाही, आम्ही सगळेच बोलतो. बोल. सोनम नावाची आहे माझी लाडकी लेक, तिच्यासाठी केला आम्ही मँगो रवा केक. आज तिचा वाढदिवस म्हणून भेद हा केला, तिच्यासोबत साजरा करून मनी आनंद झाला. आपल्या शुभ आशीर्वादाने धन्य सोनम आमची झाली. 7 संकटी अशीच राहो प्रार्थना ईश्वर चरणी वाहिली. सोनमला वाढदिवसाच्या खमंग, खुसखुशीत, चटपटीत, झणझणीत बोल अशा गोड गोड शुभेच्छा. गोड गोड. आणि त्या काकांना आता रिक्वेस्ट आहे की आमचा सोनमचाच नाही तर आमचं मालवणी झील सिद्धांचं सुद्धा असता. ह्या वर्षी ह्यो व्हिडिओ बघून ती कविता एक तुम्ही एकदमच बर्थडे असता एकाच दिवशी. आणखीन एक रिक्वेस्ट सुचत असाल तर आमच्या सिद्धांची आणि सोनमची एक कविता करा ह्या कमेंट मध्ये नक्की.
थँक्यू दीपक काका. आणि आमच्याकडनं सुद्धा धन्यवाद. डोळ्यात डोळ भरून हाताला धरून नेणार का, लाडात थोडं गोड होऊन मिठीत घेणार का, डोळ्यात डोळ धरून हाताला मिठीत घेणार का, लाडात थोडं गोड होऊन मिठीत घेणार का, राया तुमच्या फॅमिली या केळेवालीला घेणार का, राया तुमच्या फॅमिली या केळेवालीला घेणार का. आमची छोटी केळेवाली मस्त होती. छोटी केळेवाली आम्हाला खूप आवडली. अरे वा. सगळ्यांका माझे असेच आशीर्वाद रवाने. सगळ्यांका म्हणजे कोणा तुमका सुद्धा आणि सुनांका सुद्धा. हो सगळ्यांना. तुम्ही पण आमचे परिवाराच ना. 2018ला आमचा चॅनल चालू झाला. हा कुटुंब सबस्क्रायबरचं म्हणजे आपलं सगळं कुटुंब. 2018 जून मध्ये आपलं परब किचन चालू झाला. तुमची आठवण सांगा एखादी अविस्मरणीय. अविस्मरणीय आठवण म्हणजे घावण्याची रेसिपी. घाबरत नर्वस नाही हा हातच दाखवा, तोंड नाही दाखवा, आवाज तू दे. पण आता तर सुटलंय तर काय कोणाक ऐकतच नाही. चाललंय आपली विरार गाडी. कधीतरी मला सांगायचं थांबा जरा मला ऑन करू दे कॅमेरा. रेकॉर्ड रोज सिग्नल लावताला थांबा पण नाही. कॅमेरा समोरचे अनुभव थोडे वेगळे असतात ना. पहिला कॅमेरा समोर अजून पण आमका पण थोडा भीती वाटते. तुझी कुठली होती पहिली? माझी शेवया ना. आता शेवया कोकणातील सगळ्यात गोड पदार्थ. होय. तेव्हा पण किती घाबरलेलं आहे. सरोजने सपोर्ट केलेले आहे. बोल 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 बोल. आणि कॅमेरा समोर पहिल्या प्रथम येतो घाबरतो. पण माझ्या बाबतीत उलटा झाला. पहिल्या रेसिपी मध्ये एवढं कॉन्फिडन्स आणि नंतर डोस. वरची पहिली रेसिपी म्हणजे मिसळ. हा त्याची पण एक हिस्ट्री आहे. हा मटकीची मिसळ. त्याची पण हिस्ट्री नंतर कधीतरी सांगूया सविस्तर. पण ओव्हरऑल बोलतात ना चांगला अनुभव होता. परब किचनला चांगला रिस्पॉन्स पण मिळाला. सिल्वर प्ले बटन मिळाला. पण माका येलोय आशा जशी तुमका ना आमच्या हँका बघूची तशी माका गोल्डन प्ले बटन बघूची आशा. ती आम्ही ता ओपन करतलो ना तेव्हा आमचे हे दाखवतो. आमचे हे आता ता म्हणजे हे म्हणजे आता तुम्ही ओळखा ना. आता एवढी नावं तर घेतोय. हा ते त्यांचे हे दाखवतले. मी आजच दाखवले आमचे हे. म्हटलं ह्याच्यापेक्षा चांगला दिवस कुठलो. जरतारीचा मोर नाचरा हवा श्रीकांत मला नेसव शालू नवा. काय गिफ्ट नाही देऊ ना. मग त्यांना गिफ्ट पुढच्या वर्षी नक्की पैठणी मिळतली तुका. आणि गुड न्यूज दिल्यावरतीच मिळतली. मी सांगणार आहे. पुढच्या वर्षी सरोज श्रीकांत भावाजींका मोठा गिफ्ट देतला. श्रीकांत भावाजींकाच नाही आमका सुद्धा. आमची पोस्ट एक स्टेपनी वाढत जाते. नंतर कळताला काय गिफ्ट. तुम्ही गेस नका करू. चला तुम्ही काहीतरी बोलता. 2 शब्द बोलतात नाही ह्यांचे. 2018 साली जेव्हा परब किचन चॅनल सुरू झालं तेव्हा तिघी जणींनी इनिशिएटिव्ह घेऊन खूप चांगल्या पद्धतीने चॅनल चालवायचा खूप प्रयत्न चांगला केला आणि तो मला आवडलाही. आणि आताही बघितलं तर तुम्ही जर बघत असाल तेव्हा मी बघतो तेव्हा एक जण शूटिंग करत असतं, एक जण रेसिपीबद्दल बोलत असतं, दुसरा जण येतो, तिसरा येतो तो शूटिंग करत असतो. ह्या तिघांची जी काय जुगलबंदी चाललेली असते किंवा एकत्र येऊन करायची आणि ती एक इन्स्टंट असते. कुठल्याही पद्धतीचं स्क्रिप्ट नसतं. कॅमेरा ऑन झाला की त्याच्यावरून बोलणं सुरू होतं आणि जे काही असतं ते समोरच्या समोर असतं. काही त्याच्यासाठी वेगळं केलं जात नाही. जे घरी जेवण करायचं ठरतं ते जेवण त्याच जेवणाची रेसिपी करतात. ठरवतात फक्त की आज आपल्याला समजा माशाचं सार करायचं आहे तर मी बोलतात चला आपण माशाची रेसिपी शूट करूयात. आणि मग आम्हाला पण बरं वाटतं जेव्हा कळतं की माशाचं सार बनतं आहे तेव्हा बोलतं चला आज आपल्याला एक मासे खायला मिळतले. त्यामुळे खूप बरंच वाटतं. पण काही 2020मध्ये आणि 18-19च्या नंतर असं म्हणजे चॅनल पडत होतं. म्हणजे व्ह्यूज मिळत नव्हते. तेव्हा ते लोक अपसेट पण झाले होते. थोडं त्यांना मॉरल डाऊन झाला होता.
तेव्हा असं वाटत होतं की लोक बघतायत की नाही बघतायत किंवा कसं चालतंय, आपण काहीतरी कुठे काहीतरी चुकतोय का, किंवा आपल्याला लोकांना आपण आवडतोय की नाही यांच्यावरती त्यांचं विचार व्हायचा. पण प्रत्येकाचं म्हणणं असायचं की आम्ही आमचं जे काय आहे ते जे लाईव्हली असेल, जे आम्हाला बोलता येतं तेच आम्ही बोलू शकतो आणि आम्ही एकत्र राहून करू शकतो. त्यामुळे हीच इच्छाशक्ती आणि ही प्रेरणा जी मला मिळाली परब किचनकडनं, त्याबद्दल मी तिघांचे आभार मानतो. धन्यवाद. थँक्यू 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 थँक्यू. 2020ला कोविड आला. कोविडमध्ये अशी परिस्थिती झाली की अर्धे गेले गावी, अर्धे रवले होय. असं झालं. त्याच्यामुळे रेसिपी शूट करूची तर आणि कशी त्यावेळेस करूची? कसं कोणाकडे कोण जाऊक नको, हा सगळे होता. आपापल्या घरी. आम्ही त्याच्यामुळे व्हिडिओ कॉलवर एकमेकांशी बोलायचो. तुम्ही काय खातास, आम्ही पेच खातो. तुम्ही काय केलास, आम्ही गावनी केलं. अंडी उकडला, इम्युनिटी बूस्ट काढे शिजायचे. काढे, हा काढे, बापरे. त्याच्यामुळे काय झालं, आमचे व्हिडिओ पडायचे कमी झाले, हो. शूटिंग पण कमी झाली. त्याच्यामुळे आमचा चॅनल काय झाला थोडासा असा डाऊनग्रेड वाटला. आता काय चॅनल बंद करूची वेळ येईल, परत काय वर येऊचा नाही. कोणी प्रतिसादच देऊ तयार नाही. त्याच्यानंतर व्हिडिओ की 1000, 2000, 3000 थांबला. आणि त्याच्यानंतर आमचा पण जरा मन ह्या झालेला की ते आमचे बाबा आमका सोडून गेले होते. हा. त्यामुळे जरा रेसिपी करू की नको करू, मन होतच नाही, लोक काय म्हणतील असा वाटायचा. पण त्याच्यानंतर एक विचार आला, तो पिक्चर आहे ना, तुम्हाला माहिती राज कपूरचा हा. मेरा नाम जोकर, त्याच्यामध्ये कसा म्हटला, शो मस्ट गो ऑन. सो मच गो. पडद्याच्या मागे काय होतं हे कोणी बघत नाही, पण बघत पडद्याच्या समोर काय होतं ह्याच्यामध्ये लोकांना इंटरेस्ट असतो. पण आम्ही अजून खूप खूप मिस करतो बाबांका खूप. हा. आता आपलं मालवणी झील सिद्धांत सांगतो त्याचं पहिलं शूटिंग अनुभव. सांग, बोल. कॅमेरा समोर इल्लले तेव्हा तू कधी मी त्या कॅमेरा समोर आलेले तेव्हा लय घाबरलेले. काकी किती बोलत होती. 9 वेळा आम्ही हे केलं, रिटेक दिलो, दिलं. तरी पण सिद्धांतने सोडलं नाही. हा बोललं मी कुठली करतोय. रेसिपी होती ती? अशा वया नारळाच्या दुधातल्या शेवया माझ्या बरोबरच होतो. आणि त्याचं बोलणं एवढा गोड माझी वाटलं. नवी रेसिपी आणि त्याचा पण फर्स्ट टाइम होतो. गाव घाबरलेलं. पण त्याला रिस्पॉन्स कसं मिळालं? सिद्धांतचं गोड बोलणं सगळ्यांना आवडला की नाही सिद्धांत? हा, त्याच्याबद्दल बोल आता, action हा. कर. तेव्हापासून मी फेमस झाले. मालवणी झील. मी आता एक रिडल विचारणार आहे. एका म्हाताऱ्याला 12 मुलं होती, काही थंड तर काही गरम. ओळखा भाऊ कोण होता? कोण आहे? तुम्ही कमेंट मध्ये सांगा कोण तो म्हातारो. तुम्ही सांगा. त्या कोड्याचं उत्तर तुम्ही कमेंट मध्ये नंतर सांगतो. माका येता नंतर सांगतो. माका पण येतं. माका येता सांगतोय पण अंदाज सांगतोय येता म्हणून नक्की नाही सांगतोय. चालेल, तुम्ही पण अंदाज आणि तुम्ही पण नक्की. अंदाज नक्की काय असा तर तुमचं आपल्या कमेंट्स मध्ये सांग. आता कोड्यावरनं आमच्या अशा व्हिडिओची सांगता झालेली आहे आणि अशा प्रकारे आता आम्ही तुमचं धन्यवाद पण करतो आणि बाय बाय पण घेतो. पण आमच्या रेसिपीचा लागचा कडवा काय असतात ही 2 मालवणी झिल्ली मालवणी खेळू घेतला. बोला. हा परब किचन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा, खात राहा आणि नवनवीन रेसिपीसाठी